नमस्कार, माही मॅक्रम आर्टमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत। मी आज आपल्यासाठी मायक्रमच्या धाग्यांपासून कंठी किंवा नेकलेस कसा बनवावा याची व्हिडिओ बनवला आहे। तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फ्रेंड फॅमिलीमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। कंठी किंवा नेकलेस बनवण्यासाठी लागणारे साहित्य: हाफ व्हाईट कॉर्ड, बेल्स, 2 कलरमध्ये मटका शेप मणी, लायटर अँड सीझर। सुरुवातीला मी हे फ्लावर बनवून घेतले होते, तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीत मी ते बनवलेले आहेत। तुम्हाला जर हे फ्लावर शिकायचे असतील तर माझ्या चॅनलवर मी याचा व्हिडिओ अपलोड करेल, त्यासाठी तुम्ही मला एक कमेंट करू शकता। माझ्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा। दोरी 1.5 मीटरमध्ये 1.5 मीटरमध्ये कट करून घेतली। त्यामध्ये आपण हे फ्लावर आणि एक एक मणी ॲड करत चालू। हे बघू शकता, हे बघा, ही जी नॉट आहे याच्यामध्ये आपण ही कॉर्ड अटकवायची आहे। अशा पद्धतीने, आणि याच्यामध्ये एक रेड मनी आपल्याला ॲड करायचा आहे अशा पद्धतीत। आणि परत हीच दोरी इथे अशा पद्धतीमध्ये अडकवायची। बघू शकता अशा पद्धतीत। तर नेक्स्ट आपण याच्यात एक ग्रीन बेल्स ॲड करूया। आता परत सेम त्याच पद्धतीने फ्लावर आपण ॲड करून घेऊ। आणि परत रेड मनी ॲड करायचा। परत एक बेल्स ॲड करायची। सेम अशाच पद्धतीमध्ये आपल्याला बेल्स आणि मनी ॲड करून घ्यायचे आहेत आणि एक एक फ्लावर ॲड करत चालायचं आहे। अतिशय सोपे पद्धत आहे, जास्त काही वेळ लागणार नाही बनवायला।
पद्धतीमध्ये मी एक फ्लावर एक बेल्स अशा पद्धतीमध्ये टाकून घेतलेत. बघू शकतात अतिशय सोप्या पद्धतीत हे टाकता आलेत. मनी एक मनी पण त्याच्यात मी ॲड केलेला आहे. खूप सुंदर दिसतंय. आता आपण इथं मध्ये एक लाईन ग्रीन कलरच्या मनींची बनवून घेऊ. त्यासाठी मी 1 मीटरमध्ये वेगळी दोरी घेतली आहे. पद्धतीत मनी हे टाकून घ्यायचे आहेत आणि इथं सिंपल अशा पद्धतीत एक साधी नॉट टाकून घ्यायची जेणेकरून ह्या दोऱ्या अटॅच होतील. एक अशा प्रकारे गाठ टाकून घ्यायची दोन्हीकडून, एकदा इकडून आणि एकदा इकडून. साईडचा अंतर सेम करून दोऱ्या कट करून त्या एकमेकांना अटॅच करून घेऊ. तुम्ही बघू शकता अतिशय सोप्या पद्धतीत मायक्रमपासून आपल्याला हार किंवा कंठी ही बनवता आली आहे. बघू शकता किती सुंदर पण दिसते. जास्त काही वेळ पण लागलेला नाही. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.